आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 21 दिवसांच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणरायाला मोठ्या भक्तिभावानं वाजत गाजत निरोप देण्यात आला. 21 दिवसांच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणरायाला मोठ्या भक्तिभावानं वाजत गाजत निरोप देण्यात आला. वारकरी पेहराव, पारंपरिक वाद्य, ढोल ताशांचा नाद, मैदानी खेळ, सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम व आकर्षक देखावे विसर्जन मिरवणुकीत लक्षवेधी ठरले. शेकडो नागरिकांनी हा विसर्जन सोहळा अनुभवण्यासाठी गर्दी केली होती.
बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष व फटाक्यांच्या आतिषबाजीने गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. कोकणातील पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सालईवाडा वा बाजार गणेशोत्सव मंडळ व वैश्यवाडा गणेशोत्सव मंडळाच्या 21 दिवसांच्या गणरायाला मोठ्या जल्लोषात निरोप देण्यात आला. लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते. गेले 21 दिवस आरती, भजन, भक्तिमय गीतांच्या आवाजानं सर्वत्र भक्तिमय व चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं होतं. रात्री उशिरा बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकांस प्रारंभ झाला. वारकरी पेहराव, वारकरी वाद्य, ढोल ताशांचा नाद, मर्दानी खेळ, सामाजिक संदेश देणारे महिलांचे कार्यक्रम, संत तुकाराम व दत्त अवतारासह स्वामी समर्थ हनुमंतांचे आकर्षक देखावे विसर्जन मिरवणुकीत लक्षवेधी ठरले. शेकडो नागरिकांनी हा विसर्जन सोहळा अनुभवण्यासाठी गर्दी केली होती. ढोल पथक, महिलांच्या फुगड्या विशेष ठरल्या. रात्री उशिरा मोठ्या भक्तिभावानं गणरायाला निरोप देण्यात आला. विसर्जन स्थळी मोती तलाव येथे नगरपालिकेच्या वतीनं खास आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांचाही कडक बंदोबस्त होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.